नमस्कार, सुप्रभात मित्रांनो. यल्लापूरचा घाट उतरत आहे मित्रांनो. नमस्कार, सुप्रभात मित्रांनो. सकाळचे 6:45 वाजले. निघालोय आत्ता शिरवळला जायला. गाडी भरली आपली. रात्रीच फोन आलता त्याचा. 10-11 वाजताच भरलेली आहे. तर आता सकाळी सकाळी निघतो. आता या चक्करला एकट्यालाच जायचं आपल्याला, त्यामुळं उशीर नाही करायचं. कारण की काल पण मी सांगितलं पुण्यात काम आहे आल्यानंतर. त्यामुळं आता डायरेक्ट शिरवळ आणि तिथून पण शक्यतो तरी नॉनस्टॉप जायचं आपण आता. कारण की परवा गाडी खाली व्हायला पाहिजे, त्यामुळं कुठं टाईमपास नाही करायचा. तर आता निघूया मित्रांना. पहिले कात्रजला जाऊया, कात्रजवरून शिरवळला. तर निघूयात पहिले. एशियन पेंट कंपनीत आलो मित्रांनो. गाडी वगैरे चालू केली. आता निघायचं आहे. आता हा आपला आजचा प्रवास नॉनस्टॉप राहणार आहे. आधीमध्ये कुठं थांबायचं नाही. काही झाले तरी उद्या खाली व्हायला पाहिजे, त्यामुळं टाईमपास वगैरे अजिबात नाही करणार कुठं. निघूयात आता, कारण की 9:30 वाजलेत. उशीर झाला. आपल्या गाडीची चावी त्या ड्रायव्हरकडून चुकून दुसऱ्या गाडीत गेलती, त्याच्यामुळं ते चावी घ्यायला गेलते, त्याच्यामुळं उशीर झाला. नाही तर 9 वाजता बरोबर निघालो असतो आपण. तर चला आता निघूयात मित्रांनो. दुपारचे 1:30 वाजले. कोल्हापूरला आलो आहे आत्ता. पाणी घेण्यासाठी थांबलो होतो. किनीचा टोल नाका पास केला की पहिला एक उड्डाण पूल लागतो. तिथं डाव्या हाताला खाली पाण्याचं आहे, तिथून पाणी घेतो. पहिले आम्ही किनीच्याच टोल नाक्यावर पाणी वगैरे घ्यायचो, पण तिथलं पाणी जरा आता खराब येतं. पाण्याला वास येतो घाण, त्याच्यामुळं तिथून पाणी घ्यायचं बंद केलं आहे. आता इथं नवीन आहे बघा, या साईडला दिसतंय तुम्हाला समोर ते शेट आहे ना, गाडी लागली तिथं पाणी घेतो. आता ऊन तर फार झाले, पण हळूहळू जायला लागणार आहे. थांबून जमणार नाही, कारण की उद्या सकाळी काही केलं तरी गाडी पोचली पाहिजे, नाहीतर आपलं येणं नाही होणार. बघूयात आता, हळूहळू जाऊयात. आता डायरेक्ट मध्ये कुठं तरी जेवण करायचं, मग डायरेक्ट निप्पाणीच्या पंपात जाऊया, डिझेल भरून मग पुढचा प्रवास चालू आहे. तर निघूया मित्रांनो. आता दुपारचे 2:30 वाजले. जैन हॉटेलला जेवण करायला आलो. एक अंडा थाळी सांगितले. आता जेवण करायचं, निघायचं लगेच. ऊन खूप आहे मित्रांनो. एवढं ऊन झालं आहे ना की गाडी चालूची वाटाणा. पण आता हळूहळू जायला लागणार, कारण की उद्या पोचायचं आहे कसल्या परत. तर जेवण करून निघूयात आपण. पुन्हा एकदा HP पंपावर आलोय. डिझेल अंदाजे 290च्या घरात बसायला पाहिजे. कोण नाही आहे मित्रांनो. ऊन भयानक आहे आत्ता. गाडी चालवायची इच्छा नाही होत, पण जायचं असल्यामुळं चालवायलाच लागणार. मंदिर पुन्हा एकदा ते दत्ताचं देवस्थान आहे. गुरुवार आहे ते आज. बघूयात किती बसतं ते, पण अंदाजे 290च्या घरात बसायला पाहिजे. चालू केलंय डिझेल टाकायला. बघूयात किती बसते ते.
संध्याकाळचे 7:45 वाजलेत. आता बागेवाडीच्या टोल नाक्यावर आलोय, म्हणजे बेळगाव वगैरे पास करून पुढं आलोय 20-1 किलोमीटर. आता काचा वगैरे पुसून घेतल्या सगळ्या व्यवस्थित आणि आता निघायचं, कारण उशीर झाला जरा. दुपारचं रनिंग कटतच नाही, गाडी फक्त चालतच नाही जास्त, टायर वगैरे खूप गरम होत होते, तर सावकाशच आलो, त्याच्यामुळं उशीर लागला. उत्तमकडे एक 10-15 मिनटं थांबलो होतो, चहा वगैरे घेतला तिथून, आणि आता बागेवाडीला येऊन काचा पुसून घेतल्यात. आता निघूयात मित्रांनो इथं. आता मध्ये कुठंतरी माझ्या मते यल्लापूरला वगैरे जेवण करूयात आणि त्याच्यानंतर पुढचा प्रवास चालू. बघूयात कुठपर्यंत जाता येतं, पण शक्यतो तरी थांबणार नाही आहे मी, कारण की उद्या कसल्या परिस्थितीत गाडी खाली करायची. बघूयात आता पुढं गेल्यानंतर काय होतं काय नाही. चल निघूयात मित्रांनो. आता रात्रीचे 11 वाजलेत. आत्ता जेवणासाठी थांबलोय यल्लापूरला. राईस सांगितला, अंडा राईस सांगितला. जास्त भूक पण नाही आहे, पण खातो कारण की गोळ्या घ्यायच्यात. जेवण करून निघूयात मग. अंडा राईस सांगितलेलं, आलाय अंडा राईस. अंडा राईस आणि चटणी दिली काहीतरी. खाऊन घेतो मित्रांनो पहिले. भूक नाही आहे, पण खाऊन घेतो. यल्लापूरचा घाट उतरत आहे मित्रांनो. मोठा घाट आहे एकदम. मित्रांनो सकाळचे 7 वाजलेत. आत्ता मी भटकळच्या टोल नाक्यावर आहे. रात्री एक प्रॉब्लेम झाला असा, जेवल्यानंतर घाट उतरून यल्लापूरचा घाट उतरून मी खाली आलो. पुढं एक यल्लापूरचा घाट उतरल्यानंतर 20-25 किलोमीटर आलो. थोडा वेळ पडावं म्हटलं, कारण की झोप येत होती. तर 1 वाजता तिथं झोपलो, तर डायरेक्ट मला 4 वाजता जाग आली. त्याच्यानंतर मग 4 वाजता उठून निघालोय. आता आलो आहे यल्लापूरच्या आपलं भटकळच्या इथं. आता जाऊयात, बघूयात आता काय होतं. कुंदनशेठ तसे म्हटले तर 11 वाजेपर्यंत गेला तरी गाडी खाली होतात, पण फक्त तिथं पहिल्याच्या गाडी ना पाहिजे तरच गाडी खाली नाही होणार, तर गाडी खाली होईल. बघूयात आता तिथं जाऊन काय होतं काय नाही. थोडा वेळ झोपावं म्हटलं, त्याच्यामुळं प्रॉब्लेम झाला एकदम. ही मागची गाडी बघा मित्रांनो, एकदम बेस्ट बॉडी कॅबिन आहे त्याची. दिसायला वगैरे लुकला एकदम खतरनाक दिसते. आपल्या गाडीत आणि त्या गाडीत म्हणजे सुटसुटीत आहे एकदम गाडीची कॅबिन. गिचमिट काला काय नाही. कलर वगैरे एकदम बेस्ट आहे, लेलंडच आहे. आणि दिसायला बघा किती चांगली वाटते. तर आता निघूयात, बघूयात 10-11 वाजेपर्यंत पोचल मँगलोरला. तर गाडी खाली होती का नाही होत हे तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये बघता येईल. त्यामुळं आजचा हा ब्लॉग इथंच समाप्त करतो.
जय महाराष्ट्र मित्रांनो.